मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हे स या सर्वांचा सहभाग हा निश्चितपणे असतो आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि चंद्रकांत दादा पाटील प्रदेशाध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी निवडणूक लढल्या. जिल्हा कार्यकारिणी त्याचा तुम्ही जे बोलता त्याचा निर्णय भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत दादा पाटील त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री जे आहेत ते मिळून निश्चितपणे घेतील. तो त्यांच्या अखत्यारीतला विषय आहे आणि त्याच्यामुळे ते निर्णय तू घे. संपूर्ण भाजपा पदाधिकारी कार्यकर्त्यांनाही मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस बसतील अचानक वरिष्ठांचा आदेश आला, त्यांच्या काय भावना आहेत सामान्य कार्यकर्त्याची? सामान्य कार्यकर्त्याला माहित आहे की भारतीय जनता पक्षामध्ये पक्षाचा आदेश हा सर्वोत्तम सर्वोपरी असतो आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस सर्वांच्या गळ्यातले ताईत जरी असले तरी त्यांनी पक्षाध्यक्ष जेपी नड्डाजी यांनी जो आदेश दिला तो सर्वतोपरी मानला आणि हे आदर्श उदाहरण आहे आणि त्यामुळं सर्व पक्षातले भारतीय जनता पक्षातले कार्यकर्ते देवेंद्रजी फडणवीस यांचं अभिनंदन करतात. अमरावती 21 जून रोजी अमरावती येथे उमेश कोल्हे नावाचा व्यक्ती आपल्या वैद्यकीय व्यवसायाच्या दुकानामधून निघतो, त्याच्या पाठीमागे त्याची सून आणि मुलगा असतो. 100 मीटर गेल्यानंतर दोन मुलं त्याला अडवतात आणि बरोबर मानेवरच घाव करतात आणि तो रक्ताच्या थारोळ्यात पडतो आणि मृत्यू पावतो. 5 लोकांना त्यानंतर अटक केल्या गेली. त्यांनी त्यावेळेलाही सांगितलं होतं, कन्फेस केलं होतं की नुपूर शर्माची पोस्ट शेअर केल्यामुळं आम्ही हे केलं, परंतु महाविकास आघाडी सरकारने हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला. मी भारताचे गृहमंत्री अमितजी शाह यांचे मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी एनआयएची टीम पाठवली आणि एनआयएची टीम पाठवल्याबरोबर 7 तासाच्या आत 6वा आणि 7वा आरोपी ज्याला मास्टर माइंड म्हणतात तो सुद्धा पकडला गेला आणि ज्या कमिशनर ऑफ पोलीस म्हणत होत्या की नुपूर शर्माच्या केसशी याचा संबंध नाही त्यांनीच जाहीर केलं की नुपूर शर्माच्या पोस्ट फॉरवर्ड करण्याच्या गोष्टीशी या खुनाचा संबंध आहे आणि म्हणून आम्ही मागणी केली की याच्या पाठीमागचा मास्टर माइंड नुसता अमरावती नागपूर पुरता मर्यादित नाही, हे संपूर्ण जाळं आहे. महाविकास आघाडी सरकारनं आणि पोलीस कमिशनरनी 21 जूनला जर याची तपासणी केली असती तर कदाचित उदयपूरमधला कन्हैयालालचा जीव गेला नसता आणि म्हणून हे यांचं पाप आहे.